कर्नाटकचे मुख्यमंत्री बोम्मई यांनी महाराष्ट्रामधल्या 40 गावांना कर्नाटकात नेण्याची घोषणा केली. महाराष्ट्रातील नेत्यांनी कडाडून विरोध केला, पण जत तालुक्यातील गावांनी थेट कर्नाटकात जाण्याचा इशारा देत राज्य सरकारला बुचकळ्यात टाकलंय. अखेर गावकऱ्यांनी कर्नाटकात जाण्याचा निर्णय का घेतला, पाहुयात या स्पेशल रिपोर्टमधून. महाराष्ट्रातल्या 40 गावांना कर्नाटकात नेण्याची दरपोक्ती मुख्यमंत्री बोम्मई यांनी केली आणि महाराष्ट्रात सीमा प्रश्न पुन्हा एकदा पेटला. आम्हाला पाणी द्या. सिंचन असतील, जनसिंचन प्रकल्प असतील, अनेक आम्ही मार्गी लावतोय. बिलकुल त्याच्यामध्ये पाण्या वाचून कुठलेही गाव इकडे तिकडे जाण्याचा विचार करणार नाही आणि एकही गाव महाराष्ट्रातून बाहेर जाणार नाही याची जबाबदारी आमची आहे. त्यामुळे त्या भागातल्या ज्या काही समस्या प्रश्न आहेत, काही सोडवलेत, काही प्रलंबित आहेत, ते लवकर युद्धपातळीवर सोडवले जातील आणि कुणावरही अशी वेळ येणार नाही याची काळजी सरकार घेईल. आत्ता जे काही कर्नाटकचे मुख्यमंत्री या ठिकाणी बोलले, मुळातच आपल्याला कल्पना आहे या सीमावादाच्या प्रश्नावर आपल्या मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतल्यानंतर आणि अतिशय महत्त्वाचे निर्णय आपण घेतले आणि त्यामध्ये सीमा भागातले आपले जे लोक आहेत त्यांना पूर्ण मदत करायचं आपण ठरवलं, त्यांच्याकरता सगळ्या योजना सुरू करायच्या आपण ठरवल्या, त्या चालू होत्याच, पण काय ॲडिशनल योजना करायच्या ठरवल्या. त्यामुळे मला असं वाटतं की कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी असं स्टेटमेंट दिलं असावं, एकही गाव महाराष्ट्रातलं कुठे जाणार नाही आहे. पण ज्या गावांबद्दल मंत्री महोदय हे म्हणतायत त्या गावातील गावकऱ्यांची मन की बात काय आहे ते सुद्धा ऐका. सध्या परिस्थिती काय आहे बॉन्डरच्या गावांनी? आम्हाला काय कर्नाटकात जायची हौस नाही, पण काय तुमचं जे कारस्थान चालू आहे जे आमच्याकडे दुर्लक्ष आहे त्यामुळे तुमचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही केलं आहे. वर्षाभरात जर आमची कामं नाही झाली तर सर्व ग्रामस्थ आमचे जायला सगळे एकदाटानं कर्नाटक जायसाठी इच्छुक आहेत. ऐकलं, म्हणजे ज्याच्यासाठी सुरू आहे अट्टाहास तेच महाराष्ट्राला बाय करून कर्नाटकात जाण्यासाठी मजबूर झालाय. उमराणी गावात सर्व पक्षीयांनी एकत्र येत कर्नाटकचे मुख्यमंत्री बोम्मईंचं अभिनंदन केलंय. तर तिकडे तुकोंडी गावच्या ग्रामस्थांनी कर्नाटकचे झेंडे नाचवत रॅली देखील काढली आहे. 40 वर्षापासून आम्हाला नुसतं पाण्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी रस्त्याचं समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, विजेची समस्या आहे, शाळेची शिक्षणाची समस्या आहे आणि या ठिकाणी कुठल्याही काम व्यवस्थित नाही. त्यामुळे आम्हाला इथं आता कर्नाटक सरकारच्या बोम्मई सरकारने जे जाग उठवून दिलेली आहे त्याबद्दल आम्ही बोम्मई सरकार कर्नाटकच्या मुख्यमंत्री बोम्मई सरकारचं आम्ही अभिनंदन करतो. दोनच दिवसांपूर्वी उमदीमध्ये जत तालुक्यातील पाणी कृती समितीची बैठक झाली आणि या बैठकीतून सरकारला अल्टिमेटम देण्यात आला. महाराष्ट्र शासनाला 8 दिवसाचे अल्टिमेटम दिलेले आहे की जेणेकरून तुम्ही ह्या कर्नाटक आणि महाराष्ट्र हा वाद बाजूला ठेवून तुम्ही ह्या बैठक लावा, उमदीमध्ये कॅबिनेट बैठक लावा किंवा मुख्यमंत्री जलसंपदा मंत्रींना बोलवा आणि ह्या तालुक्यासाठी काय केलं नेमकं पाण्यासाठी आणि पाण्यासाठी तरतूद करा किंवा काय असेल ते निर्णय तुम्ही जनतेसमोर सांगा. जर 8 दिवसाच्या मुदतीत तुम्ही जर दौरा नाही केला, तुम्ही नाही आला, तर आम्ही समजावून घेऊ. खरोखरच आपल्यावर अन्याय करणार आहे तुम्ही. तुम्हाला पाणी आम्हाला द्यायचं होत नाही, तुम्ही स्वखुशीने कर्नाटक जावा ह्याचा अर्थ निघणार आहे. सीमावादाचा मुद्दा बोम्मईंनी उचलला आणि सांगलीतलं जत राजकारणाच्या केंद्रस्थानी आलं. महाराष्ट्राने पाण्या वाचून सांगलीकरांचा घसा कोरडा ठेवला, पण कर्नाटकने पाणी पाजून सांगलीकरांना जवळ केलं आणि हाच मुद्दा हाती घेऊन बोम्मईंनी सांगलीकरांना भावनिक साथ घातलीय. आता महाराष्ट्र सरकार पाणी प्रश्न सोडवून सांगलीकरांचं मन वळवण्यात यशस्वी होणार की मग बोम्मई महाराष्ट्राला पराभवाचं पाणी पाजणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. कुलदीप मानेसह ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा, सांगली. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.